हे घ्या सिमेंटचा 1 रुपया. अगं भयाड बाई, मला समजत नाही या जमान्यात सिमेंटचे पैसे खाऊन होते का? हो याच्यानं आपलं डोकं नको फोडून घ्या. अहो डोकसं तर मला तुझ्या फोडाच्या भयाड बाई. अगं मामुडे, मला एक वस्तू घेऊन द्या ना प्लीज. आता का बरं तू नाटक? हे आगोडे बावल्या चिप्सच्या बोगड्या मला एक घेऊन द्या ना प्लीज. माझ्याकडे पैसेच नाही. मामुडे कोठे सांगू का, तू स्वयंपाक खूप मस्त बनवते. हो ना, ते मला पहिल्यापासून माहित होतं. फक्त अंड्यामध्ये थोडंसं मीठ जास्त झालं होतं. म्हणून म्हणतो माझं जास्त शानपट्टी नाही करायची, नाही तर हालत करतो मी. आता आपल्या शाळेची तयारी कर बापू तू. शिनचॅन शिनचॅन. अरे आले मॅडम तुम्ही. शिंचान तो भडवी मॅडम आली रे, लवकर बाहेर निघ लवकर. अगं मामुडे, मला बहुत जोर से प्रेशर येऊन राहिला वा, बहुत जोर से. अगर बहुत निघला मॅडम रोजच्या सारखं आणतो मी तिले, जा तुम्ही आता. झोप मा उरावर आता. हा रोज दिमाग खराब करत राहते, रोज लेट होत राहते. भयाडा तू एवढे किती पाय दुखते माहिती आहे का? मला बहुत जोर से प्रेशर आला होता म्हणून. हो माहिती आहे मला, नुसतं शाळेच्या टाइमवर हाकायला लागते तुला भयाडले का? आता तू एवढे फ्लॅश क्विक सिल्वर का माहिती का?